स्वर्गीय आमदार नवनाथ आव्हाड यांची जयंती मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये साजरी झाली. चाणक्य चॅरिटी ट्रस्टचे संस्थापक आमदार नवनाथ आव्हाड आणि बंजारा समाजाचे आद्यगुरू संत सेवालाल महाराज यांची संयुक्त जयंती पाथर्डी येथील आदर्श विद्यालयामध्ये विविध उपक्रमांनी साजरी झाली. सुरुवातीला स्वर्गीय आव्हाड आणि संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. तर यावेळी अध्यक्ष उषा आव्हाड, उपाध्यक्ष गिरीश आव्हाड, माजी प्राचार्य अशोक केदार, शोभा केदार, गटशिक्षण अधिकारी शिवाजी कराड, विस्ताराधिकारी प्रशांत तोरवणे, अजनात आव्हाड यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या हस्तकलेच्या प्रदर्शनाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. तर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राचार्य कल्पजित डोईफोडे यांनी केलं. परंतु त्यांच्या जन्म झाल्यापासून त्यांची असणारी धडपड, त्यांनी उभ्या केलेल्या चळवळी, त्यांचं कार्य आणि त्यांची कामाविषयी असणारी तळमळ, हे गुण मात्र त्यांनी त्यांच्यामधून आपण अंगीकारले पाहिजे. आणि म्हणून आपण या ठिकाणी ही जयंती साजरी करत आहोत. ज्यांनी आपल्याला एवढी मोठी शाळा उपलब्ध करून दिली, त्यांच्या संकल्पनेतून ही शाळा या ठिकाणी चालू आहे. आणि त्या शाळेच्या विकासामध्ये, प्रगतीमध्ये त्यांचं कुटुंब हे या ठिकाणी आपल्याला योगदान देत आहेत. म्हणून त्यांचे जे जे स्वप्न असतील, त्यांच्या ज्या ज्या इच्छा असतील, त्या आपण सर्व या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. दुसरी योग आयोगाची गोष्ट अशी की ज्यावेळेस आपण अण्णांची जयंती आणि पुण्यतिथी या ठिकाणी साजरी करत असतो, त्यावेळेस नेहमी दादा आणि मम्मी, आम्ही त्यांना मम्मी म्हणतो, उषाताईंना, त्यांनी प्रत्येक कार्यक्रमाला किंवा शाळेचा कोणताही कार्यक्रम असो त्यांना निमंत्रण दिलं तर ते नाही म्हणत नाही. म्हणजे अजूनही अण्णांचं जेवढं प्रेम होतं या शाळेवर, तेवढंच प्रेम, तेवढीच चिकाटी, तेवढीच जिद्द, तेवढंच मेहनत घेण्याची त्यांची अजूनही क्षमता आहे. म्हणून त्यांच्या ज्या अण्णांच्या ज्या इच्छा अपूर्ण राहिल्या आहेत, ती आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की या शाळेचं नाव आपण मोठं केलं पाहिजे, लौकिक केलं पाहिजे, आणि त्यांचे जे काही अधुरे स्वप्न असतील ते आपण या ठिकाणी पूर्ण केले पाहिजे. विस्ताराधिकारी प्रशांत तोरवणे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. संस्थेचे उपाध्यक्ष तथा उद्योजक गिरीश आव्हाड आणि माजी प्राचार्य अशोक केदार यांनी यावेळी सर्वांना मार्गदर्शन केलं. हे फक्त मार्क्स कागदावर असतात, पण भविष्यात ज्यावेळेस आपल्याला आपल्या रिअल लाईफ मध्ये पुढे जायचं असतं, त्यावेळेस आपल्याला कामी येतो तो अनुभव. आपली जिद्द, आपली चिकाटी. कारण की काय असतं, ज्यावेळेस आपण आपलं करिअर निवडत असतो आणि करिअर निवडल्यावर आपल्याला जर चांगलं मार्गदर्शन मिळालं नाही तर आपण पुढं यशस्वी होऊ शकत नाही. म्हणून त्याच्यासाठी आपल्याला चौफेर जे जीवनामध्ये गोष्टी घडत असतात त्याच्याकडे आपलं बारकाईने लक्ष असणं खूप गरजेचं आहे. अवांतर नॉलेज आपल्याला असणं फार आवश्यक आहे. जर अवांतर नॉलेज नसेल तर आपण जगाच्या या वाढत्या स्पर्धेमध्ये टिकू शकत नाही. आणि सध्याचं जे युग आहे ते व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर याचं लाईफ चाललेलं आहे. बरेचसे विद्यार्थिनी अभ्यासाकडं कमी लक्ष देऊन या इतर ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्याच्यामध्ये बरेचसे गुंतलेले असतात. मला असं वाटतं की या विद्यालयाचे विद्यार्थी त्याच्यापासून लांबच असतील, कारण की मी या विद्यालयात बऱ्याचशा वेळेस वेगवेगळ्या कार्यक्रमांनी तुम्हाला घडवणाऱ्या गुरुवर्यांच जी तुम्हाला साथ मिळते, या गुरुवर्यांनी तुम्हाला जे जे काही शिकवलं असेल ते शिकवत असताना अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या शिक्षा, अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सजा देखील केल्या असतील. ज्या शिक्षा मधून, ज्या सजांच्या मधून कैलासवासी नवनाथराव हे सुद्धा गेलेले, मला कळालेले नवनाथराव मी तुमच्या पुढे यांचं चित्र उभं करण्याचा तोकडा प्रयत्न करणार आहे. कारण आमच्या भेटी सुद्धा अतिशय तोकड्या होत्या. त्यांच्या मनामध्ये शिक्षणाविषयीची असणारी आतुरता आणि असणारं प्रेम या दोन्ही बाबी इतक्या ठासून भरलेल्या होत्या, पण काही कारणांच्यामुळं
त्यांना कदाचित त्यांच्या मनाप्रमाणे शिकता आलं नसावं देखील, आणि म्हणून त्यांनी ध्येय निश्चित केलं. ध्येय निश्चित केलं की मी जरी शिकलो नाही तरी माझ्या पंचक्रोशीतल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना शिकता यावं म्हणून त्यांनी ही संस्थेची इमारत उभी केली. आणि आज तुम्हाला 12वी पर्यंत मी शब्द नीट लक्षात घ्या, 12वी पर्यंत सुशिक्षित करण्याचं कार्य त्यांनी पार पाडलं. कारण मी शिक्षित नाही म्हणलो, मी सुशिक्षित म्हणलेलं. सुशिक्षित या शब्दाचा अर्थ ज्या माणसाला शिक्षणाचं योग्य व्यवस्थापन करता येतं त्याला मी सुशिक्षित म्हणतो. मग तो भले अशिक्षित असला तरी त्याला मी सुशिक्षितच म्हणतो, कारण त्याला त्याच्या जीवनाचं व्यवस्थापन करता आलं. टीव्ही हा तुमचा खूप मोठा दुश्मन आहे आणि मोबाईल हा त्याच्यापेक्षा खूप मोठा दुश्मन आहे. तर तो तुम्ही आता इमिजिएट एक कमी 5 वर्ष त्याला तुम्ही बाजूला ठेवलं पाहिजे. ठीक आहे, तुम्हाला एक गैरसोय होऊ नये म्हणून एखादा पाहिजे तर एक साधा फोन घ्या ज्याला कॅमेरा नाही आहे आणि ज्याच्यामध्ये मोठी स्क्रीन नाही आहे. आता तुम्हाला याचं इथं उदाहरण असं आहे की तुम्ही जर मुलींकडे बघितलं तर सगळ्यात जास्त मुली इथं येऊन बोलल्या, कमीत कमी 15 मुली बोलल्या असतील, बरोबर ना सर? बरोबर. आणि 3च मुलं आले, किती प्रमाण आहे? आता या मुलींमध्ये कुणाकडे मोबाईल नाही आहे, मी खात्रीने सांगू शकतो की या मुलींमध्ये कुणाकडे मोबाईल नाही आणि त्या टीव्ही पण कमी बघतायत. पण त्यांच्यामधलं डेअरिंग आणि तुमच्यामधलं डेअरिंग याच्यामध्ये 5 पटीचा फरक आहे. पण मला असं वाटतं की मुलांमध्ये सुद्धा, सरांना माझी विनंती आहे की त्यांच्यामध्ये सुद्धा हे डेअरिंग नेट पुढच्या वेळी झालं पाहिजे. कारण जशा विद्यार्थिनी आहेत तसे विद्यार्थी सुद्धा एक योग्य मार्गाला गेले पाहिजे असं मला वाटतं. याच्यामध्ये टीव्हीचं जर मी तुम्हाला उदाहरण दिलं तर एखादी कुठलीही ॲडव्हर्टिजमेंट कंपनी असते ती तुम्हाला कंटिन्यू त्यांच्याच्यात हे करत असते की तुम्ही आमची गोष्ट घ्या, तुम्ही आमचं हे करा, तुम्ही आमचं हे करा. पण आपण काय करतो, पैसे देऊन त्यांच्या गोष्टी बघतोय. जसं मोबाईल आहे, मोबाईलवर तुम्ही 90% हा अनवॉन्टेड म्हणजे जे तुम्हाला काही गरज नाही अशा गोष्टी तुम्ही कंटिन्यू बघत असता त्याच्यामध्ये. ह्या गोष्टी तुम्ही पूर्ण थांबवल्या पाहिजे. आणि हे तुमचं फक्त 2 ते 3 वर्ष हे एवढी महत्वाची आहेत की याच्याने तुमचं पूर्ण पुढच्या आयुष्याची घडी बसणार आहे. जसं सरांनी सांगितलं की फेसबुक हे ते सर्व बंद करून टाकलं पाहिजे, कारण यांचा तुम्हाला काही उपयोग नाही. ते सर्वजण त्यांची विक्री कशी व्हावी, फेसबुकचे अजून नवीन नवीन तुमचे अकाउंट होल्डर कसे वाढवावे हे व्हावे, यासाठी ते तुमच्या कायम मागे असतात. म्हणून हे वेगवेगळे तुम्हाला माहिती देत राहतात, तर याच्यापासून तुम्ही डिस्ट्रॅक्ट न होय. 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ सोहळा देखील यावेळी संपन्न झाला. सुभाष हंडाळ, अशोक कदम, संतोष पालवे, गोरक्ष सांगळे आदींसह सर्व शिक्षकांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन मुरलीधर तनपुरे यांनी केलं तर बाप्पासाहेब फुंदे यांनी सर्वांचे आभार मानले. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, सी न्यूज मराठी, पाथर्डी.